अंकोला तालुक्यात 2 ट्रक ड्रायव्हरांमध्ये मारामारी केली घटना घडली। ही घटना अंकोला शहरातल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 घडली। ओव्हरटेकरच्या विषयावयल्यान 2 लॉरी ड्रायव्हरांमध्ये वाद जालो। उपरांत दोन्ही ड्रायव्हरान हायवेचेर लॉरी थांबोवन एकमेकाक रक्त येतपर्यंत मारामारी केली। घटनेची खबर मेळताच अंकोला पोलिसांन तात्काळ घटनास्थळाचेर धाव घेतली। पोलिसांन दोन्ही ड्रायव्हरांक ताब्यात घेवन तालुका आस्पत्रेत दाखल केले आणि त्यांचेर उपचार सुरू केले।